नमस्कार, मी यामिनी दळवी। न्यूज 18 लोकमतच्या या दीपावली स्पेशल भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। दिवाळी म्हणजे आनंदाचा उत्सव, दिवाळी म्हणजे चैतन्याचा उत्सव आणि आनंद म्हटलं की तो व्यक्त करण्यासाठी आपल्याला आठवतात ते शब्द, आणि शब्द म्हटले की अर्थात येते ती म्हणजे कविता। या दीपावलीच्या निमित्ताने न्यूज 18 लोकमतने आयोजित केली आहे ती राज्यभरातल्या कवी आणि सेलिब्रिटींच्या कवितांची एक बहारदार मैफिल, काव्य दीपावली। म्हणाल तर दिव्याची कविता आहे, उजेडाची कविता आहे, म्हणाल तर आजच्या परिस्थितीला लागू पडेल अशी कविता असं म्हणू शकतो आपण। ही काळ जरी लिहितो आहे काळोखाची गाथा, काळ जरी लिहितो आहे काळोखाची गाथा, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा। या कोरोनाच्या संकट काळामध्ये आपल्या डॉक्टरांनी, पोलिसांनी, पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, सर्वांनीच अशी एक एक पणती लावतच आपलं आयुष्य उजळ ठेवलेलं आहे। आपण पण आपल्या परीने प्रयत्न करूया की काळ जरी लिहितो आहे काळोखाची गाथा, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा। जेव्हा जेव्हा दारी येतील तिमिराचे दूत, आपल्या डोळ्यात असू द्यावी मांगल्याची ज्योत। माणुसकीच्या उजेडातच हाती घ्यावेत हात, माणुसकीच्या उजेडातच हाती घ्यावेत हात, आपुलकीचा स्पर्श हीच एक मात्र जात। संकटांशी सुद्धा शब्द बोलावेत चार, संकटांशी सुद्धा शब्द बोलावेत चार, दुःखांनाही घालावेत चंदनाचे हार। पश्चिमेच्या गाभाऱ्यात सामसूम होता, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा। पहाटेला येईल पुन्हा केशराचा पूर, पहाटेला येईल पुन्हा केशराचा पूर, पूर्वेकडे ऐकू येतील सनईचे सूर। पहाटेला येईल पुन्हा केशराचा पूर, पूर्वेकडे ऐकू येतील सनईचे सूर। अशा वेळी असू द्यावे ओठांवर गीत, गीत म्हणजे किर्र काळ्या मौनावरची जीत। रांगोळीच्या ठिपक्यांनीच जोडावीत घरे, रांगोळीच्या ठिपक्यांनीच जोडावीत घरे, प्राजक्ताने भारलेले धाडावेत वारे। दिसेनासे व्हावे कुंपण, दिसेनासे व्हावे कुंपण, झुंजू होता, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा। आणि शेवटच्या ओळीत की आपल्यासाठी असो किंवा इतर कोणासाठी, आपल्यासाठी असो किंवा इतर कोणासाठी, एक पणती असू द्यावी प्रत्येकाने गाठी। आपल्यासाठी असो किंवा इतर कोणासाठी, एक पणती असू द्यावी प्रत्येकाने गाठी। तेवढ्यानेही उजळ राहील माणुसकीचा माथा, तेवढ्यानेही उजळ राहील माणुसकीचा माथा। काळ लिहील लिहित राहो काळोखाची गाथा, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा, एक पणती लावून पहा उजळ राहील माथा। नमस्कार, माझ्या या कवितेचं नाव आहे माळा। माळ्यावरच्या अडगळीमध्ये साचवलेला मणकर कचरा, जुनाट जर्जर निरुपयोगी, टाकाऊ तरी हवा हवासा। दिवाळीतला तुटका कंदील, चिनी मातीची फुटकी भांडी, बिनहातांची खुर्ची आणि अभ्यासाचे शिसवी टेबल, जुनी पुस्तके, जुनी खेळणी, पतंग मांजा, पाटी दप्तर, बालपणीच्या नाटकातले इवले कपडे, आईने विणलेला स्वेटर, कळकटलेल्या ट्रॉफ्या, पदके, विरलेल्या फोटोंचे अल्बम, वाळवितेली पाने आणि पानांमधले जुने पराक्रम। गतगोष्टींचा, सुखदुःखाचा कचरा सगळा कधी वाटते फेकून द्यावा। तोडणी माळा रंग लावून एक कोपरा लख करावा। माळ्यावरचा जुना पसारा तसाच तरी मी जपत राहतो, मनातून हे जाणून असतो, भरला माळा रित्या भिंतीना, रित्या घराला घरपण देतो। धन्यवाद। ही वाट तुडवते तुझ्या घराचे दार, मग पुन्हा नव्याने जळते रोज दुपार। ही वाट तुडवते तुझ्या घराचे दार, मग पुन्हा नव्याने जळते रोज
जळते रोज दुपार. हे तळवे भाजले पुरी तुझ्या अंगणी, हे तळवे भाजले पुरी तुझ्या अंगणी. हे फोड फुटाया कुणी म्हणावी गाणी, ही वाट तुडवते तुझ्या घराचे दार. मग पुन्हा नव्याने जळते रोज दुपार. तू आंदोलन ग माझे, तू तहान माझी भूक. तू आंदोलन ग माझे, तू तहान माझी भूक. मी लढताना तू होते या मातीमधले सुख. मी लढताना तू होते या मातीमधले सुख. ही वाट तुडवते तुझ्या घराचे दार. मग पुन्हा नव्याने, हा नव्या नव्याने, हो पुन्हा नव्याने, हो रोज नव्याने जळते ही दुपार, जळते ही दुपार. जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम. जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम. शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाराम. शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाराम. माणसाची जात पेटलेली वात, माणसाची जात पेटलेली वात, कष्टणारा हात, तुकाराम. भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भाषेचा कल्लोळ, तुकाराम. भेदणारे मूळ आशयाचे कुळ, भाषेचा कल्लोळ, तुकाराम. पुन्हा उगवतो खोल पसरतो, पुन्हा उगवतो खोल पसरतो, सांगून उरतो, तुकाराम. सांगून उरतो, तुकाराम. सांगून उरतो, तुकाराम. केसात माडते तू जे फूल केवड्याचे, केसात माडते तू जे फूल केवड्याचे. मज एक एक पडते, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे. केसात माडते तू जे फूल केवड्याचे. पुढला शेर बघा किती. झालो कधी कधी मी बागेत बाग माळी, अनमोल घेतले मग, अनमोल घेतले मग मी फूल तेवढ्याचे. केसात माडते तू जे फूल केवड्याचे. पुढला शेर आहे की. त्या सर्व पाकड्यांचा आता हिशेब व्हावा, त्या सर्व पाकड्यांचा आता हिशेब व्हावा. आणून दिले तुला मी, आणून दिले तुला मी ते फूल जेवढ्याचे. केसात माडते तू जे फूल केवड्याचे. आणि पुढला शेर असा आहे की. कळले तुझे नि माझे जुडणे अशक्य आहे, की कळले तुझे नि माझे जुडणे अशक्य आहे. तू कोवळी चमेली, तू कोवळी चमेली मी फूल घेवड्याचे. केसात माडते तू जे फूल केवड्याचे. मज एक एक पडते ते फूल केवड्याचे. केसात माडते तू जे फूल केवड्याचे. आणि शेवटच्या शहरामध्ये तू प्रियकर काय म्हणतो बघा की. होऊन जात तुळस तू दारातली कुणाच्या, होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या. सोडून स्वप्न दे तू, सोडून स्वप्न दे तू
या रान जोंधळ्याचे, केसात माडते तू जे फूल केवड्याचे. दुःख फिक्कट वाटले जर पाहिजे, दुःख फिक्कट वाटले जर पाहिजे, काळजाला एक अस्तर पाहिजे. आणि पोचण्याची झिंग जर असली हवी, पोचण्याची झिंग जर असली हवी, चालण्याची वाट खडतर पाहिजे. आणि एक शेर बघा की पैठणी वाटेल माझी वेदना, पैठणी वाटेल माझी वेदना, फक्त पदरावर तुझी जर पाहिजे, फक्त पदरावर तुझी जर पाहिजे. आणि गझल घेतोय. जळलेल्या रानात कुठेसा फुलवा असेल सुद्धा, जळलेल्या रानात कुठेसा फुलवा असेल सुद्धा, झाडांचा गाभा अजूनही हिरवा असेल सुद्धा. आणि वृत्तींचा वाईट इथे दुर्गंध दाटलेला पण, वृत्तींचा वाईट इथे दुर्गंध दाटलेला पण, एखाद्या माणसात थोडा मरवा असेल सुद्धा. आणि कधीच नव्हत्या वळल्या त्यांच्या माना मी जाताना, कधीच नव्हत्या वळल्या त्यांच्या माना मी जाताना, माझे असणे त्यांच्यासाठी अफवा असेल सुद्धा. आणि कधीपासूनी वाट पाहतो आहे आतुरतेने, कधीपासूनी वाट पाहतो आहे आतुरतेने, येता येता सुखास झाला लकवा असेल सुद्धा. आणि अनोळख्याला हल्ली मी भेटतो ठेवणी अंतर, कोरोनामुळे नाही, अनोळख्याला हल्ली मी भेटतो ठेवणी अंतर, भीती असते हाही तसाच फसवा असेल सुद्धा. आणि ऐकू येती स्फोटांचे आवाज सतत भोवत आली, ऐकू येती स्फोटांचे आवाज सतत भोवत आली, संपवण्याचा मला निघाला फतवा असेल सुद्धा, संपवण्याचा मला निघाला फतवा असेल सुद्धा. अंधाराचा मघा ऐकला एक हुंदका ओला, अंधाराचा मघा ऐकला एक हुंदका ओला, मला पाहुनी तोही झाला हळवा असेल सुद्धा, मला पाहुनी तोही झाला हळवा असेल सुद्धा. जळलेल्या रानात कुठेसा फुलवा असेल सुद्धा, झाडाचा गाभा अजूनही हिरवा असेल सुद्धा, झाडाचा गाभा अजूनही हिरवा असेल सुद्धा. वा, खर तर कवीला नेहमीच एकटे बोलू द्यावे, त्याने बोलत राहावे आणि आपण ऐकत राहावे. त्यामुळे आणखी सुद्धा कविता ऐकायच्यात. मात्र इथे घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच या मैफिलीमध्ये परत भेटूयात. ब्रेक नंतर या काव्य दीपावलीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ऐकूयात आणखी काही बहारदार कविता. ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, घाव काळोखावरी आहोत आपण. ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, घाव काळोखावरी आहोत आपण. एक वारा भेटला माहीत झाले, एक वारा भेटला माहीत झाले, एक सुंदर बासरी आहोत आपण. ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, घाव काळोखावरी आहोत आपण. आणि गावाकडची कविता, जुन्या दिवसांची कविता. कवितेचं शीर्षक आहे डोळे भरून चांदणे. आणि कविता अशी आहे की डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे, डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे, पुन्हा निवांत लेक्षण कोणी धरून आणावे, पुन्हा निवांत लेक्षण कोणी धरून आणावे. घरामागे सावलीला चूल मांडावी खड्यांची, घरामागे सावलीला चूल मांडावी खड्यांची, पण तिच्या कढईत भाजी लिंबाच्या पाल्याची, ताट वडाच्या पानाचे आणि पणतीची वाटी,
ताट वडाच्या पानाचे आणि पणतीची वाटी, गोल पंगत बसावी, सारे वाढल्यावर ती, खोटे खोटेच जेवावे, खोटे खोटे पाणी प्यावे, पुन्हा निवांत लेक्षण कोणी धरून आणावे, डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे. पुन्हा वेचाव्या निंबोळ्या आणि दुकान मांडावे, पुन्हा वेचाव्या निंबोळ्या आणि दुकान मांडावे, रंगीबिरंगी काचेचे पैसे खिशात साचावे, पुन्हा एकदा नव्याने सुटी शाळेला मारावी, पुन्हा एकदा नव्याने सुटी शाळेला मारावी, दिस मातीत मळावा, सांज नदीत ढळावी, नदी काठी काजव्यांचे दिवे मोजत बसावे, पुन्हा निवांत लेक्षण कोणी धरून आणावे, डोळे भरून चांदणे कथा ऐकताना प्यावे. शिक्षक म्हणून जन्मा आलो भाग्य असे हे माझे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. बी रुजते धरतीत वर्षाल मऊ मातीची, बी रुजते धरतीत वर्षाल मऊ मातीची, मातीवर सोन उन्हाच्या मग सूर्य सांडतो राशी, मी होईन सूर्य तळपता द्या आशीर्वचमज असे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. जगण्याच्या जखमा भरतो तो नांगर घेऊन हाती, जगण्याच्या जखमा भरतो तो नांगर घेऊन हाती, मातीतून ओढत रेघा पिकवत राहतो मोती, मज घाम येऊ दे तसा स्वप्न आहे वाहण्याचे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. तो शेतकरी मी शिक्षक नाहीच मला हा भेद, तो शेतकरी मी शिक्षक नाहीच मला हा भेद, मी खडूचा करतो नांगर हा फळाच माझे शेत, ध्येय मनाशी घेऊन जगतो समर्थ भारत करण्याचे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. रोपांना जीवन देण्या शेतात पाट पाण्याचे, रोपांना जीवन देण्या शेतात पाट पाण्याचे, मी तृप्त पाहतो तसेच चेहरे वर्गातील चिमण्यांचे, या मनात फुटू दे एक जरा ध्येय आहे वाहण्याचे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. उडणाऱ्या चिमण्यांची तो रानात भरवतो शाळा, उडणाऱ्या चिमण्यांची तो रानात भरवतो शाळा, सांडतो घाम मी शाळेत वर्गात फुलवतो मळा, रान वेगळे पीक वेगळे, रान वेगळे पीक वेगळे, वेड एक पण सृजनाचे, कर्तृत्वाने करीन सार्थक अवघ्या या जन्माचे. शिक्षक म्हणून जन्मा आलो भाग्य असे हे माझे, भाग्य असे हे माझे. कुठे उडती फटाके, कुठे उडती फटाके, कुठे फराळाचा वास, कुठे फराळाचा वास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास, ऐन सुगीच्या काळात आमचं करपल धान, ऐन सुगीच्या काळात आमचं करपल धान, समदा शिवार गातोया बघा दुष्काळाचं गाणं, समदा शिवार गातोया बघा दुष्काळाचं गाणं, कर्ज काढन सणाला जणू गळ्यामंदी फास, कर्ज काढन सणाला जणू गळ्यामंदी फास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास, माझी बहीण मायाळू कस आणावं सणाला, माझी बहीण मायाळू कस आणावं सणाला, पैसा नाही घरामंदी दुःख मायेच्या मनाला, पैसा नाही घरामंदी दुःख मायेच्या मनाला, कशी करू बोळवण तिच्या मनामध्ये ध्यास, कशी करू बोळवण तिच्या मनामध्ये ध्यास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास, आम्हा गरीबाच्या घरी नाही मिळे दोन घास. कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं
तरी ओठांवरती आल्याखेरीज गाणं नसतं आपलं. कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी हे लिहून ठेवलंय. त्यामुळे कवितेचं गाणं होण्यापर्यंतचा प्रवास हा असाच सुरेल आणि सुमधुर असतो. त्यामुळे ऐकूयात असंच एक आगळं वेगळं ओठांवरचं गाणं. आपणा सर्वांना दीपावलीच्या हसऱ्या शुभेच्छा. हसत राहा आणि हो, शिटी वाजवत राहा. धन्यवाद. या सगळ्यांच्या कवितांनी खरं तर दिवाळीमध्ये अनोखे रंग भरलेत आणि तुमची आमची सगळ्यांचीच ही मैफिल अजून अजून रंगवली आहे. मात्र आज या मैफिलीमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज 18 लोकमत.